नमस्कार, मी प्रियंका. वेलकम टू द गार्डन थीम्स. समर प्लांट केअरच्या या तिसऱ्या आणि शेवटच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पहिले 2 पार्ट हे आधीच आपण अपलोड केलेले आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. तर ते पार्ट तुम्ही आधी पहा आणि हा तिसरा शेवटचा भाग त्यानंतर पहा. तर आधीच्या 2 भागामध्ये आपण झाडाची काळजी कशी घ्यायची, पाणी कधी द्यायचं, त्यानंतर फर्टिलायझर, पेस्टिसाइड या सगळ्या गोष्टींवरती आपण डिस्कशन केलं. आता तिसऱ्या शेवटच्या भागामध्ये आपण सॉफ्ट प्रूनिंग, हार्ड प्रूनिंग, पिंचिंग आणि मल्चिंग हे 4 टॉपिक्स कव्हर करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रूनिंगबद्दल बोलूयात, पण त्याआधी पिंचिंग आणि प्रूनिंग यामधला फरक देखील आपण समजून घेऊयात. प्रूनिंगमध्ये 2 प्रकार असतात, एक सॉफ्ट प्रूनिंग आणि हार्ड प्रूनिंग. आणि पिंचिंग म्हणजे काय? आता हे जे तुम्हाला टीप दिसत आहेत, हे बघा, हे जे टीप असतात इथून हे एवढा भाग असा वरचे शेंडे तोडणे म्हणजे याला पिंचिंग म्हणतात. साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर आपण तुळस कशी वरची थोडी थोडी तुळस अशी हाताने तोडतो, त्याला पिंचिंग म्हणतात. म्हणजे टीपला जी ग्रोथ होत असते ती ग्रोथ ही एनहान्स होते आणि यातनं 2 असे फाटे फुटतात. आता इथे तुम्ही बघू शकताय, मी याचं पिंचिंग केलं होतं तेव्हा इथून आता हा पिंचिंग केलेला नोड आहे, हे बघा, हा आतमध्ये नोड आहे, इथून मी पिंचिंग केलं होतं. तर इथून आता 2 शूट आहेत, हा एक शूट आहे आणि हा एक शूट आहे, असे 2 शूट्स ह्याला झालेत. आणि इथे जेव्हा आपण पिंचिंग करतो तेव्हा त्यानंतर पुढे येणारे जे शूट असतात ते 2 तयार होतात. आता मी एक एक्झाम्पल म्हणून दाखवते पिंचिंगचं. हे बघा, फक्त एवढूसा भाग असा वरचा काढून टाकायचा टोकाचा, याला पिंचिंग म्हणतात. पिंचिंग नंतर बघूयात आपण सॉफ्ट प्रूनिंग. सॉफ्ट प्रूनिंगमध्ये सगळ्या फांद्या आपण काढून टाकत नाही, फक्त जेवढी गरज असते झाडाला ग्रोथची तेवढ्या फांद्या आपण कट करतो. आता हे एक्झाम्पल मी मोगऱ्यासाठी देते. ही आता फुलं येऊन गेल्यानंतर आपण ह्याला इथून कट देणार आहोत. एवढी जी आहे ही एवढी आपण अशी कट करून टाकणार आहोत, याला म्हणतात सॉफ्ट प्रूनिंग. आणि आता सगळ्यात शेवटचं म्हणजे हार्ड प्रूनिंग. हे हार्ड प्रूनिंगचं एक उदाहरण आहे. हे रातराणीचं झाड आहे, हार्ड प्रूनिंग केलं होतं याला आणि आता याला नवीन फांद्या यायला सुरुवात झालेली आहे, नवीन कोंब येते प्रत्येक फांदीला. हार्ड प्रूनिंगमध्ये आपण सगळी जी पालवी असते ती काढून टाकतो आणि फक्त हे जे खोड असतं हे एवढं ठेवतो, त्यातूनच त्याला नवीन पानंही फुटायला लागतात. तर हे बघा, ही पूर्ण जे फांदी आहे ही पूर्ण फांदी रिकामी होती, आता याला हळूहळू नवीन पालवी ही फुटायला लागली. इथे पण तेच आहे. तर असे हे 3 प्रकार आहेत, पिंचिंग, सॉफ्ट प्रूनिंग आणि हार्ड प्रूनिंग. पिंचिंग आणि सॉफ्ट प्रूनिंग हे आपण वर्षात वारंवार करत असतो, पण हार्ड प्रूनिंग हे सगळ्याच झाडांमध्ये आपण फक्त एकदा, वर्षातून एकदा, सीझन जेव्हा असतो झाडांचा त्याच्या आधी आपण हार्ड प्रूनिंग करत असतो. आता एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर मोगरा आणि कढीपत्ता याचं प्रूनिंग, हार्ड प्रूनिंग आपण साधारण फेब्रुवारीमध्ये करत असतो. तर प्रत्येक झाडालाच वर्षातून एकदा हार्ड प्रूनिंगची गरज असते. प्रूनिंगचा अर्थ आपण समजून घेतला, पण आता मेन विषय आहे म्हणजे उन्हाळ्यामध्ये प्रूनिंग करायचं का? तर अजिबात नाही. उन्हाळ्यामध्ये कोणत्याच झाडाचं प्रूनिंग आपण करत नाही. सॉफ्ट प्रूनिंग, हार्ड प्रूनिंग कोणतंच प्रूनिंग करत नाही. पिंचिंग आपण करू शकतो किंवा ही अशी जी खराब झालेली पानं असतात ही काढून टाकू शकतो. पिवळी झालेली पानं असतात ही देखील आपण काढून टाकून देऊ शकतो. किंवा कीड लागली असेल तर अशी देखील पानं किंवा फांद्या या फक्त आपण काढून टाकू शकतो. पण उन्हाळ्यामध्ये हार्ड प्रूनिंग आणि सॉफ्ट प्रूनिंग हे आपण कोणत्याच झाडाचं करत नाही. त्यानंतर आपण बघूयात रिपोर्टिंग. फेब्रुवारीपर्यंत तुम्ही जर रिपोर्टिंग झाडांचं केलं असेल तर ठीक आहे, पण फेब्रुवारी नंतर शक्यतो मार्च, एप्रिल, मे, त्यातल्या त्यात मी म्हणेन की एप्रिल, मे हे 2 महिने जे आहेत ते खूप कडक उन्हाळ्याचे असतात आणि तेव्हा झाडाचं रिपोर्टिंग हे करणं अत्यंत चुकीचं आहे. एकतर हवामानामध्येच टेम्परेचर आहे जे फ्लक्च्युएट होत असतं, कधी आभाळ येतं, कधी ऊन कडक पडतं, तर या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा झाडावरती आधीच होत असतो आणि त्यामध्येच जर आपण त्याचं रिपोर्टिंग केलं तर झाडेही अजून शॉकमध्ये जातात आणि त्यांची ग्रोथ ही थांबते. त्यानंतरचा पॉइंट म्हणजे कधी कधी असं देखील होतं की झाडांना जगवण्यासाठी रिपोर्टिंगची गरज असते, पण ते कंडिशन खूप रेअर आहेत. कधी कधी काही झाडांमध्ये तसं बघायला मिळतं, पण जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल, तुम्हाला रिपोर्टिंगचा अनुभव असेल चांगला, तरच फक्त रिपोर्टिंगची रिस्क घ्या, नाहीतर शक्यतो रिपोर्टिंग हे करूच नका. साधारण जून नंतर पहिला पाऊस पडल्यानंतर तुम्ही झाडांचं रिपोर्टिंग करू शकता. आता मी तुम्हाला एक किस्सा सांगते रिपोर्टिंगचा. आम्ही गावाला गेलो होतो आणि तिथे रिपोर्टिंग आम्हाला करावं लागलं. तर का करावं लागलं तर सॅपलिंगची जी
काय म्हणता येईल आपल्याला, सॅपलिंगची जी छोटीशी जाळी असते म्हणजे जो पॉट असतो, तर तो जो आहे तो न काढता झाडाचं रिपोर्टिंग केलं होतं. आता तुम्ही बघताय या माठामध्ये झाड लावलं होतं आणि ते जो छोटा ट्रे असतो सॅपलिंगचा तो काढला नव्हता. तर या कंडिशन मध्ये झाड हे वाढणार देखील नाहीये, पण थोड्याच दिवसात ते मरणार देखील आहे. आता आम्ही जेव्हा ते झाड बघितलं तेव्हा ते जिवंत होतं, त्यामुळे आम्हाला रिपोर्टिंगचा डिसिजन हा घ्यावा लागला. तर अशा काही नॅचरल कंडिशन्स मध्ये आपल्याला रिपोर्टिंग हे करावं लागतं, पण शक्यतो रिपोर्टिंग हे टाळा. यानंतरचा पॉइंट आहे जो की महत्वाचा आहे समर केअर मधला, तो म्हणजे मल्चिंग. तर मल्चिंग म्हणजे काय आणि मल्चिंग का करतात हे आपण आता बघूयात. मल्चिंग करण्यामागचं कारण मी पहिलं तुम्हाला सांगते. सॉइलमध्ये एक मॉइश्चर टिकून राहावं आणि टेम्परेचर मातीमध्ये मेंटेन राहावं, या दोन कारणासाठी आपण मल्चिंग करतो. तर मल्चिंग करताना सॉइलचा जो टॉप लेअर असतो त्यामध्ये आपण कोणतंही ऑर्गॅनिक मटेरियल वापरून मल्चिंग करू शकतो. त्यामध्ये कोकोपीट आहे किंवा सुकलेली झाडाची पानं असतील तर या सगळ्याचा वापर करून आपण मल्चिंग करतो. तर मल्चिंग कसं करायचं, त्याचे टाइप्स काय आहेत आणि घरगुती पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण मल्चिंग झाडांना कसं करायचं याविषयीचा वेगळा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली देईन डिस्क्रिप्शन मध्ये, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही झाडांना त्या पद्धतीने मल्चिंग करू शकता. तर अशा पद्धतीने आपण समर प्लांट केअरचे 3 पार्ट कंप्लीट केलेले आहेत. तर तिन्ही पार्ट तुम्ही नक्की बघा. तुम्हाला कसे वाटले हे देखील कमेंट करून कळवा. तुमच्या गार्डनर फ्रेंड सोबत देखील शेअर करा. आणि उन्हाळ्यामध्ये आता कडक उन्हाळा चालू झालेला आहे मे मध्ये, तर झाडांची देखील काळजी घ्या आणि त्याचबरोबरीने स्वतःची देखील काळजी घ्या. थँक्यू. हॅपी गार्डनिंग.